तुम्ही इथे बघू शकतायसा पूर्ण डोंगर सगळा वाहून गेलेला आहे. बाबा तू आणि कुठं मध्ये आला लागलायस? आई शपथच काय नजारा आहे. सगळीकडे नुसता हिरवगार दिसत आहे. त्यात डोंगावणारा हा गार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट, मन अगदी प्रसन्न झालं. थकवा सगळा निघून गेला. पैसे फिटलं. नमस्कार मित्रांनो, मी ट्रॅव्हलर वैभव या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे आंबाघाटचा परिसर पूर्णपणे. निसर्गाचं सौंदर्य जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on. बाबा तू आणि कुठं मध्ये आला लागलायस? Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. मगाशी एकदमच माकडं मध्ये आलं, मला काय कळालंच नाही. तुम्हाला ते नंतर स्लो मोशन करून दाखवतो. तोपर्यंत तुम्ही हा समोरचा नजारा बघून घ्या.
तुम्ही इथे बघू शकतायसा पूर्ण डोंगर सगळा वाहून गेलेला आहे. येताना शूटिंग नाही झालं, आता मी जाताना आणि परत शूटिंग करत आहे. त्याचं निसर्गासमोर कुणाचंच काय नाही चालत. Fearless.